हाय फ्रेंड्स, आज आपण घरच्या घरी लोणी कसं तयार करायचं आणि लोण्यापासून तूप कसं करायचं ते बघणार आहोत। उन्हाळ्यामध्ये बऱ्याचदा लोणी निघत नाही, फारसं निघत नाही, पण ही जर ट्रिक तुम्ही वापरली तर खूप छान लोणी आपलं तयार होतं। कारण उन्हाळ्यामध्ये उष्णता खूप असते, तर नक्की घरी ट्राय करून बघा। चला तर मग सुरू करूया। तर त्यासाठी इथे मी साय घेतली आहे आणि आपण साय काढून ठेवल्यावर जनरली आपण फ्रीजमध्ये ठेवतो, म्हणून साय फ्रीजमधून काढल्या कधीही लोणी काढायचे नाही, नाहीतर लोणी निघत नाही। म्हणून ते बाजूला काढून ठेवायचं। 1 ते 2 तास ते छान सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण हे दुसऱ्या भांड्यामध्ये काढणार आहोत आणि त्याला विरजण लावणार आहोत। असं का करायचं? जर तुम्ही याला विरजण लावलं तर जे तुपाचे गुणधर्म आहे ते आयुर्वेदिक गुणधर्म वाढतात आणि तूप अजून जास्त पौष्टिक होतं, म्हणून लगेचच तूप काढायचं नाही। छान ते सेट होऊ द्यायचं, त्याला विरजण लावायचं, पुन्हा ते 4 ते 5 तासासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे। आता मी इथे एक बाउल घेतला आहे मोठा आणि त्यामध्ये आपण साय काढून घेऊया। मी इथे दोन्ही प्रकारची दूधं वापरते, जे गाईचं पण वापरते आणि म्हशीचं पण वापरते। तर दोन्ही प्रकारची साय इथे मी घेतली आहे। एक दिवस दूध गाईचं आणते आणि एक दिवस म्हशीचं आणते आणि दोन्हीही साईंचं तूप हे छान होतं, कारण आजकाल भेसळयुक्त याच्यामध्ये साय खूप कमी निघते, म्हणून मी दोन्ही प्रकारचं दूध वापरते आणि दोन्ही प्रकारची दूधं ही मुलांच्या पोटात जातात। तर ही साय आपण थोडीशी अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर त्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला दही घालायचे। दही घातल्यानंतर हे पुन्हा आपल्याला मिक्स करून घ्यायचे। मिक्स झाल्यानंतर आपलं विरजण छान त्यामध्ये सेट होऊन जाईल आणि हे आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी 4 तासासाठी ठेवून द्यायचे। जर तुम्हाला सकाळी तूप बनवायचं असेल तर तुम्ही हे रात्री केलं तरी चालेल। रात्री छान विरजण लावून ठेवा आणि हे आपण आता तसंच ठेवून द्यायचे। 4 तास झाल्यानंतर हे आपण पुन्हा असं फेटून घेणार आहोत। हे तुम्ही मिक्सरला सुद्धा बनवू शकता, पण अशा पद्धतीने जर बनवलं तर खूप झटपट आपलं लोणी तयार होतं। तर 4 तासानंतर तुम्ही बघू शकता याचा हलकासा स्मेल यायला सुरुवात होते। जसं दह्याचा वास येतो त्याच पद्धतीचा वास यायला सुरुवात होते आणि यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे। त्यानंतर आपल्याला यामध्ये बर्फसुद्धा घालायचा आहे, तर बर्फाचा वापर आपण नंतर करणार आहोत, म्हणून हे आपण मिक्स करून घेऊया। अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचे। जर तुम्ही मिक्सरमध्ये बनवलं तर मिक्सर खूपच खराब होतं आणि ते धुवायलाही खूप अवघड जातं, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही हे मिक्स करून घ्या। उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त असल्यामुळे जी लोणी आहे ती खूप मऊ पडतं आणि ते लवकर आपल्या हातामध्ये येत नाही, म्हणून अशा पद्धतीची प्रोसेस तुम्ही वापरून बघा। खूप झटपट आपलं लोणी तयार होतं। छान असं मिक्स झाल्यानंतर त्यातलं लोणी आपण काढून घेणार आहोत। तर वर आलेलं लोणी आपण हाताच्या साहाय्याने काढून घेऊया। हाताला तुम्ही थोडासा गरम पाण्यामध्ये जर बुडवलं तर हातसुद्धा खराब होत नाही, किंवा बर्फाच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही हात थोडेसे फिरवून घ्या। बर्फावर हात फिरवून घ्यायचा आणि मग लोणी काढायचं, म्हणजे हातसुद्धा खराब होत नाही। तर अशा पद्धतीचं लोणी आपलं तयार आहे आणि हे लोणी आपण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। उन्हाळ्यामध्ये लोणी काढताना नेहमी संध्याकाळी किंवा सकाळी काढावं, म्हणजे उष्णतासुद्धा कमी असते, गरम कमी असतं, त्यामुळे लोणीसुद्धा छान निघतं आणि छान असा गोळा आपण तयार करून घ्यायचा। लोणी तयार झाल्यानंतर कृष्णाला द्यायला विसरू नका। पहिल्यांदा कृष्णाला द्यायचं आणि मग त्याचं लोणी तूप काढायचं। तर दुसऱ्या भांड्यामध्ये अशा पद्धतीने आपण लोणी काढून घेऊया आणि त्यामध्ये आपल्याला बर्फ टाकायचा आहे आणि पाणी घालायचं आहे। जेवढं तुम्ही लोणी हे स्वच्छ धुवून घ्याल तेवढी बेरी कमी पडते, म्हणून भरपूर पाणी घालायचं आणि 2 ते 3 पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे। बर्फ टाकल्यामुळे गोळा लवकर तयार होतो। तर पुन्हा एकदा मिक्स करून घ्या आणि स्वच्छ असं लोणी आपल्याला तयार करून घ्यायचे। 2 ते 3 पाण्याने लोणी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं तूपसुद्धा छान तयार होतं आणि बेरीसुद्धा कमी पडते। तर हाताच्या साहाय्याने हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान गोळा तयार करायचा। आपण त्यामध्ये बर्फ घातला आहे त्यामुळे खूप लवकर गोळा तयार होतो आणि हलक्या हाताने दाबत दाबत आपल्याला त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे। जेवढं पाणी तुम्ही जास्त काढाल तेवढं तूप बनवायला वेळ कमी लागेल आणि बेरीसुद्धा कमी पडेल। तर अशा पद्धतीचा गोळा आपला तयार आहे, तुम्ही बघू शकता।
हा पुन्हा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ शकतो. जोपर्यंत पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे वाससुद्धा येत नाही आणि तूपसुद्धा छान होतं. हे जे उरलेलं ताक आहे हे तुम्ही असंही पिऊ शकता किंवा मसाला ताक बनवू शकता किंवा याची कढीसुद्धा खूप सुंदर लागते. याच्या व्हिडिओ नंतर आपण कढी कशी बनवायची ते सुद्धा बघणार आहोत. तर हे आपण बाजूला ठेवूया आणि आता आपण तूप कसं तयार करायचं ते बघणार आहोत. तर त्यासाठी इथे मी कढई घेतली आहे आणि मुद्दाम मी इथे स्टीलची कढई घेतली आहे आणि त्यामध्ये लोणी घालायचं आणि सतत मिक्स करत राहायचे. गॅस मोठाच करायचा आणि मोठ्या गॅसवरच हे सतत असं ढवळत राहायचं. असं ढवळत राहिल्याने तूप जास्त निघतं, बेरी कमी पडते आणि आपली कढईसुद्धा घाण होत नाही. येथे मी स्टीलची कढई वापरली आहे, तरीही तुम्हाला मी शेवटी दाखवणार आहे की कढई अजिबात घाण झालेली नाही आणि घासायलासुद्धा खूप सोपी पडते. नाहीतर तूप बनवल्यानंतर कढई खूपच खराब होते आणि ती घासायलासुद्धा अवघड जाते. पण अशा पद्धतीने जर तुम्ही तूप बनवलं तर कढईसुद्धा अजिबात घाण होत नाही. आता आपण त्यामध्ये चिमूटभर मीठ घालणार आहोत. खूप जास्त मीठ घालू नका, अगदी थोडंसं मीठ घालायचं जेणेकरून आपलं जे तूप आहे ते छान रवळ असं तयार होतं. सतत मिक्स करत राहायचं म्हणजे बेरी खाली लागत नाही, कमी पडते आणि तूपसुद्धा लवकर तयार होतं. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता बेरी अजिबात खाली बसत नाही आहे, कारण आपण ते सतत ढवळत आहोत. गॅस मोठाच ठेवायचा आणि मोठ्या गॅसवरच हे आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. 4 ते 5 मिनिटांमध्ये आपलं तूप तयार होतं. मस्त कलर आला आहे आणि ह्या स्टेजला गेल्यानंतर गॅस लगेचच बंद करायचा, कारण तूप खूप गरम असतं. गॅस बंद केला तरीही तूप खूप गरम असल्यामुळे ते जळू शकतं, म्हणून इतपत झालं की लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आणि आपल्याला हे परत ढवळत राहायचं. तर मस्त असं तूप आपलं तयार आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हे गाळून घेऊया. जी गाळणी तुम्ही तुपासाठी वापरत असाल तीच वापरायची आहे आणि त्याने तूप आपण गाळून घेऊया. गाळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता कढई अजिबात घाण झालेली नाही आहे. स्टीलची कढई असूनसुद्धा अजिबात खाली लागलेली नाही आहे आणि बेरीसुद्धा 1 चमचाभरच बेरी आपली पडली आहे. तर नक्की घरी ट्राय करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.